नमस्कार मित्रांनो, पूजाज रेसिपीजमध्ये तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे। आज आपण बनवणार आहोत मसालेदार व चटकदार गोळ्यांची आमटी। आमच्या घरात सर्वांची ही आवडती भाजी आहे। तुम्हाला प्रश्न पडलाच असेल, गोळ्यांची आमटी म्हणजे नक्की काय? गोळ्यांची आमटी ही बेसनपासून तयार केलेल्या गोळ्यांपासून बनते। एक खास प्रकारचे वाटण आपण तयार करतो। ते वाटण आणि गोळ्या एकत्र करून मग ही गोळ्यांची आमटी तयार होते। तर आपण सर्वात अगोदर वाटण तयार करून घेणार आहोत। तर त्यासाठी लागणारे साहित्य बघून घेऊया। 3 मध्यम आकाराचे कांदे उभे चिरून हे तेलावरती आपण भाजून घेतलेले आहेत। 1 मूठभर कोथिंबीर घेतलेली आहे। 10 ते 15 लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत। 2 इंच अद्रक बारीक चिरून घेतलेला आहे। अर्धा वाटी सुकं खोबरं हे सुद्धा भाजून घेतलेलं आहे आणि थोडंसं पाणी घेतलेलं आहे। तरी इथे मी एक मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे। तर सर्वात अगोदर आपण त्यामध्ये सुकं खोबरं काढून घेणार आहोत। कांदा, अद्रक, लसूण आणि बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर। आणि मी अगदी थोडंसं यामध्ये पाणी ऍड करते जेणेकरून आपलं वाटण छान बारीक होईल। तर आता आपण हे मिक्सरला फिरवून घेणार आहोत। तर इथे आपलं वाटण वाटून तयार झालेलं आहे। ते मी एका बाउलमध्ये काढून घेते। तर हे वाटण तुम्ही हवाबंद डब्यामध्ये ठेवून फ्रीजरमध्ये स्टोअर करून ठेवू शकता। तर हे आरामात 1 महिनाभर टिकतं। जेव्हा केव्हा तुम्हाला मसालेदार भाजी बनवायची असेल तेव्हा तुम्ही हे काढून त्याची झटपट भाजी तयार करू शकता। वाटण तर आपलं तयार झालेलं आहे। आता आपण गोळ्या तयार करायला घेणार आहोत। तर त्यासाठी मी इथे 1 वाटी बेसन घेतलेला आहे। 2 टेबलस्पून तेल घेतलेला आहे। 1/4 टीस्पून हळद घेतलेली आहे। 1/2 टीस्पून लाल तिखट घेतलेला आहे। 1 पिंच हिंग घेतलेला आहे आणि चवीनुसार मीठ घेतलेला आहे। आणि हे मिश्रण भिजवण्यासाठी इथे मी पाणी घेतलेलं आहे। इथे मी एक बाउल घेतलेली आहे। तर त्यामध्ये आपण बेसन काढून घेणार आहोत। तर बेसन आपल्याला चाळून घ्यायचं आहे। तर इथे मी बेसन चाळून घेतलेलं आहे आणि हे सर्व मसाले आपण यामध्ये टाकून घेणार आहोत आणि व्यवस्थित मिक्स करून घेणार आहोत। त्यामध्येच आपल्याला तेल सुद्धा ऍड करायचं आहे आणि हे सुद्धा बेसनला व्यवस्थित चोळून घ्यायचं आहे। तेल इथे मी पिठाला व्यवस्थित चोळून घेतलेलं आहे। आता आपण यामध्ये थोडंसं करून पाणी ऍड करणार आहोत आणि याचा घट्ट गोळा मळून घेणार आहोत। बेसन हलकं असतं त्यामुळे याला पाणी कमी लागतं, त्यामुळे जपून पाणी वापरा। अगदी चमचाभर आपण पाणी यामध्ये टाकून घेणार आहोत आणि हे पीठ मळून घेणार आहोत। तर इथे आपलं पीठ मळून तयार झालेलं आहे। आता आपण याच्या छोट्या छोट्या गोळ्या तयार करून घेणार आहोत। तर मी इथे थोडंसं पीठ घेते आणि थोडंसं मळून त्याचा आपल्याला असा रोल तयार करायचा आहे या पद्धतीने। आणि अगदी छोटंसं पीठ घेऊन त्याची अशी गोळी तयार करायची आहे आणि फक्त अंगठ्याने असं थोडंसं प्रेस करून घ्यायचं आहे या पद्धतीने। अशाच आपण करून घेणार आहोत। अजून एक करून दाखवते। गोल करायचे आहे आणि फक्त प्रेस करून घ्यायचे आहे। तर हे आपण छोट्या छोट्या बनवून घेतो म्हणजे त्या शिजायला सुद्धा सोप्या जातील आणि पटकन शिजतील। त्यासाठी आपण इथे छोट्या छोट्या गोळ्या तयार करून घेणार आहोत। तर इथे आपल्या सर्व गोळ्या करून तयार झालेल्या आहेत। तर त्या आपण तळून घेणार आहोत। गॅसवरती कढईमध्ये मी 8 ते 9 टेबलस्पून तेल गरम करून घेतलेलं आहे। मी इथे जास्तीचं तेल वापरलेलं आहे कारण का आपल्याला ह्या गोळ्या तळून घ्यायच्या आहेत। मी या चमच्यामध्ये घेतलेलं आहे जेणेकरून त्या टाकायला बरं पडतं, तेल हातावर उडत नाही। तर मीडियम गॅसवरती आपण ह्या तळून घेणार आहोत। तर आपण सर्व गोळ्या सोनेरी रंग येईपर्यंत छान तेलावरती परतून घेतलेल्या आहेत आणि तुम्ही बघू शकता त्या मस्त टम्म फुगलेल्या सुद्धा आहेत। तर आता आपण ह्या काढून घेणार आहोत। तर मी एका प्लेटमध्ये ह्या सर्व काढून घेते।
तर इथे आपल्या बेसनाच्या गोळ्या तळून तयार झालेल्या आहेत। ह्या एवढ्या खस्त आणि क्रिस्पी बनतात की ह्या तुम्ही अशाच सुद्धा खाऊ शकतात। जेव्हा केव्हा आमच्याकडे गोळ्यांची आमटी तयार होते तेव्हा मी ह्या जास्तीच्याच बनवते, कारण की ह्या भाजीत जायच्या अगोदर निम्म्या अगोदरच संपतात। तर इथे आपलं वाटण सुद्धा तयार आहे आणि बेसनाच्या गोळ्या सुद्धा तळून तयार झालेल्या आहेत। तर उर्वरित आपल्याला काय काय मसाले लागतात ते बघून घेऊया। तर मी इथे 1 टेबलस्पून काळा मसाला घेतलेला आहे, 2 पिंच हिंग घेतलेला आहे, चवीनुसार मीठ घेतलेला आहे। आपण यामध्ये सुद्धा मीठ टाकलेलं, त्यामुळे इथे मी थोडं कमी मीठ घेतलेलं आहे। हाफ टीस्पून काश्मीरी मिरची पावडर घेतलेली आहे, लाल तिखट आणि हळद घेतलेली आहे। तर कढईमध्ये मी 4 टेबलस्पून तेल गरम करून घेतलेलं आहे, त्यामध्ये हिंग टाकून घेऊया। त्याचबरोबर कलरसाठी आपण इथे काश्मीरी मिरची पावडर वापरलेली आहे, तर ती सुद्धा मी यामध्ये टाकून घेते। त्याचबरोबर आपण जे वाटण तयार करून घेतलेलं ते वाटण यामध्ये मी काढून घेते। तर मोठे 2 चमचे वाटण मी इथे यामध्ये घालून घेतलेलं आहे। तर हे आपण परतून घेणार आहोत। तर इथे मी वाटण 1 ते 2 मिनिटभर परतून घेतलेलं आहे। तर आता आपण त्यामध्ये बाकीचे मसाले ॲड करणार आहोत। तर सर्वात अगोदर आपण यामध्ये हाफ टीस्पून हळद ॲड करतोय, त्याचबरोबर 1 टेबलस्पून काळा मसाला आणि 1 टेबलस्पून लाल तिखट। तर मसाले तुम्ही तुमच्या आवडीनुसार ॲड करू शकतात, कमी जास्त। त्याचबरोबर आपण जे चवीनुसार मीठ घेतलेलं ते सुद्धा मी यामध्ये घालून घेते आणि हे मसाले परतून घेते। तर मिक्सरच्या भांड्यामध्ये मी थोडंसं पाणी टाकून घेतलेलं आहे, तर ते सुद्धा यामध्ये ॲड करते। तर आपण हे मसाले आता छान तेल सुटेपर्यंत परतून घेणार आहोत। मसाला इथे मस्तपैकी परतून झालेला आहे, तुम्ही बघू शकता तेल सुद्धा छान सुटलेलं आहे। तर आता आपण ह्या गोळ्या यामध्ये ॲड करणार आहोत आणि ह्या मसाल्यामध्ये मस्त परतून घेणार आहोत। आता आपल्याला यामध्ये गरम पाणी ॲड करायचं आहे। हे नेहमी लक्षात ठेवा, जेणेकरून तुमच्या भाजीची चव बिघडणार नाही। तर इथे मी 1 ते 1.5 ग्लास पाणी ॲड करून घेतलेलं आहे। तर आता आपल्याला यावरती झाकण ठेवून ही भाजी शिजवून घ्यायची आहे। तर मी गॅस इथे मीडियम करून घेतलेला आहे आणि यावरती झाकण ठेवून घेते। झाकण उघडून बघूया। इथे आपली भाजी शिजली आहे की नाही ते आपल्याला चेक करायचं आहे। तर त्याच्यातली आपण एक गोळी उचलून इथे मी याच्यावरती प्रेस करून बघते, इझिली कट होते, म्हणजे इथे आपली भाजी शिजलेली आहे, तुम्ही बघू शकता। तर एवढा दाटसर मी याचा रस्सा ठेवून घेतलेला आहे। तर गॅस बंद करून घेऊया व याची फटाफट प्लेटिंग करून घेऊया। तर अशा प्रकारे इथे आपली मसालेदार व झणझणीत गोळ्यांची आमटी तयार झालेली आहे। ही तुम्ही चपातीसोबत, भाकरीसोबत किंवा इंद्रायणी तांदळाचा भात असेल तर एकदम झकास लागते। तर ही रेसिपी तुम्ही सुद्धा घरी नक्की बनवा व ती कशी झाली आहे ते आम्हाला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून सांगा। व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि अशाच नवनवीन रेसिपीज बघण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा। लवकरच भेटूया अशाच नवीन रेसिपी सोबत। तोपर्यंत बाय बाय, टेक केअर, ईट हेल्दी, लिव्ह हेल्दी।